Let us learn remaining part of the short story The Model Millionaire, written by Oscar Wilde. Up till now we have discussed major as well as minor characters in the story, Alan Trevor and Beggar. Now these two are here with Hui in this remaining part of the story. See, after knowing the reality of this beggar, Hui is surprised and shocked. What is his reaction? And the discussion between these two friends at the Palette Club is here given. See, I'll read. Baron Hausberg cried Hui. Good heavens! I gave him a sorwin, and he sank into an armchair, the picture of dismay. So this is dialogue of Hui Eriskin, and he says that I didn't know that the beggar is or was Baron Hausberg. मला माहीत नव्हतं तो एक बॅरन आहे किंवा तो एक श्रीमंत माणूस आहे, सरदार आहे आणि त्याच्याकडे खूप पैसे आहेत आणि मी त्याला एक गोल्ड कॉईन दिलं भिकारी समजून. त्याला खूप दुःख होतं आणि तो त्या तिथे असलेल्या एका आर्मचेअरमध्ये कोसळतो. डिस्मे मीन्स सॉरो. So in this way, this is the reaction, very natural reaction of our weary skin towards the reality known to him. Gave him a sorwin, shouted Trevor, and he burst into a roar of laughter. काय तू 1 पाऊंड दिलंस त्याला? असं जोरात ओरडला ट्रेवर आणि खूप जोरात हसला. बर्स्ट इन टू अ रोर मीन्स सडन लॉफ्टर लाऊड साऊंड यू मे से. And here that he started that teasing this weary skin and joking, and see what he says. My dear boy, you will never see it again. I think you might have told me, Alan, said Hui sluckily. तर तो म्हणतो की ठीक आहे, आता तुला नंतर काय अशी वेळ येणार नाही. परंतु या ठिकाणी हुईला मात्र वाईट वाटतं आणि हुई म्हणतो की यू माइट हॅव टोल्ड मी एलन, तू मला सांगायला पाहिजे की तो कोण आहे, बॅरन आहे, अँड नॉट हॅव लेट मी मेक सच अ फूल ऑफ माय सेल्फ. मग अशी मी स्वतःच चूक करून बसलो नसतो, मूर्खसिद्ध झालो नसतो. सो it would have been something different treatment to that beggar. I didn't know. Well, to begin with, said Trevor, it never entered my mind that you went about distributing arms in their reckless way. आता मात्र चेष्टा सुरू केली आहे कोण, ट्रेवरनी हुईची. आणि तो म्हणतो की अरे काय, मला काय माहित होतं की तू येशील आणि तू आता सध्याला असं दान वाटप करत फिरत आहेस सगळीकडे बेफिकीरपणे, रेकलेस, बेफिकीरपणे, आणि मला माहित नाही की तू अशी संपत्ती स्वतःची वाटत आहेस. I can understand you are kissing a pretty model, but you are giving a sorry to an ugly one? By Jove, not. Besides, the fact is that I really was not at home today to anyone. And when you came in, I didn't know whether Hausberg would like his name mentioned. आणखी थोडंसं तो ॲड करतो की एकतर मला माहीत नव्हतं तू आल्या त्या मॉडेलला इतकी प्रशंसा करशील. मीन्स यू किसिंग अ प्रिटी मॉडेल, इथंपर्यंत ठीक होतं, बट यू गेव 1 पाऊंड टू हिम ड्यू टू हिज ॲग्लीनेस. आय डिंट नो, मला माहीत नव्हतं तू असं करशील, असं ॲलन म्हणतोय हुईला. अँड वन मोर थिंग ही ॲडेड दॅट ऑन दॅट डे he was painting the beggar and he didn't allow anybody in his studio. Even he told people that he told his servants that not to tell others that I am here in my house. हे त्यांनी सांगितलं होतं त्याच्या नोकरांना की कुणी जर मला भेटायला आलं त्यांना सांगा की मी घरात उपलब्ध नाही, मी कुणासाठी उपलब्ध नव्हतो आज, तरी तू आलास, तू त्या भिकाऱ्याला पैसे दिलेस, आता याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही, असं म्हणून तो हसायला सुरुवात करतो. सो you know he was not in a full dress. One more thing he added, that Hausberg himself was actually there in some other form, in the form of beggar, so he didn't like to disclose his identity. मला कदाचित असं वाटतं की त्याला सुद्धा आपल्या जे आपण भिकारीच्या वेशात आहोत आणि आपली खरी आयडेंटिटी लोकांना कळू नये असं वाटत असेल, म्हणून मी ते पण सांगितलेलं नव्हतं. You know he was not in full dress. What a duffer he must think me, said we. आता मला कळत नाही म्हणतो, त्यांनी मला किती मूर्ख समजलं असेल. मी स्वतःबद्दल स्वतःलाच दोष देत असतो. Not at all. He was in the highest spirits after you left. परंतु खरं
काय घडलेलं होतं हुई निघून गेल्यानंतर. ह्या बेगरनी किंवा बॅरन हाऊसबर्गनी हुई बद्दलची सगळी माहिती आपल्या ॲलन ट्रेवरला विचारलेली होती आणि ॲलन ट्रेवर हुईला सांगतो की तू गेल्यानंतर त्यांनी काय केलं. नॉट ॲट ऑल, ही वॉज इन द हायेस्ट स्पिरिट्स, ही वॉज व्हेरी हॅपी वेन यू लेफ्ट दॅट स्टुडिओ after you left, kept chuckling into that himself and rubbing his old wrinkled hands together. And he was saying something in his mind. काहीतरी मनातल्या मनात तो बोलत होता. And he was even rubbing his hands together. I couldn't make out of why he was so interested to know all about you. मला स्वतःला समजलं नाही की त्याच्या मनात काय होतं ज्याच्यामुळे तो तुझ्याविषयी सर्व जाणून घेण्यासाठी उत्सुक होता. सो आय कुडंट मेक आउट मीन्स आय कुड नॉट अंडरस्टँड. कोणाला समजलेलं नाही, ॲलनला समजलेलं नाही. ही विल इन्व्हेस्ट युअर सॉरेन फॉर यू. वी पे यू द इंटरेस्ट एव्हरी 6 months अँड हॅव अ कॅपिटल स्टोरी टू टेल आफ्टर डिनर. आय एम अन अनलकी डेव्हिल, ग्रोल्ड हुई. तर आता तो ॲलन त्याची चेष्टा करतोय. कदाचित तुझं जो एक पाऊंडचं नाणं आहे ना, तो कुठेतरी इन्व्हेस्ट करेल आणि तुला दर 6 महिन्यांनी काहीतरी त्याच्यातून इंटरेस्ट देईल असं मला वाटतं. एवढं सगळं त्यांनी तुझी माहिती विचारलेली आहे त्याच्यावर. परंतु हुईला मात्र स्वतःच्या नशिबाला परत एकदा दोष द्यावासा वाटतो. मी खूप मूर्ख व्यक्ती आहे, अनलकी आहे. द बेस्ट थिंग आय कॅन डू इज टू गो टू बेड अँड माय डिअर ॲलन यू मस्टंट टेल एनीवन. आता एवढं सगळं मूर्खपणा मी केल्यानंतर एकच चांगली गोष्ट करू शकतो, आता मी घरी जातो आणि मी झोपतो. ॲक्च्युली 11 वाजता आपण बघितले हे दोघं क्लबमध्ये भेटलेत आणि त्या सकाळच्या ज्या इन्सिडेंटवर त्यांनी डिस्कशन केले आणि आता खरी गोष्ट त्याच्यासमोर आली आहे हुईच्या की तो भिकारी नसून एक अतिशय श्रीमंत असलेला बॅरन आहे, बॅरन हाऊसबर्ग. आणि त्याच्यामुळं मात्र आपल्या हुईची इथे एक प्रकारची गोंधळ मनामध्ये निर्माण झालाय अशी स्थिती झाली आणि तो काय झालं घरी गेलाय. I shouldn't dare show my face in the row 62 reflections I nonsense. So I am now very foolish person and here I should not dare to show my face in this area again. असं मी आता परत इथे येणं चुकीचं आहे, जाणं त्या रस्त्यावर जाणं चुकीचं आहे, मी खूप चुकीचं वागलोय. नॉनसेन्स, मी खूप मूर्ख आहे. असं कोण बोलतंय हे सगळं? मी बोलतंय. It reflects the highest credit on your philanthropic spirit, we. And don't run away. Have another cigarette and you can talk about Lara as much as you like. परंतु ॲलन जरी जाऊन झोपायला त्याला तयार असला, असं त्याच्या घरी जाऊ असं तो म्हणत असला तरी सॉरी हुई जरी म्हणत असला तरी ॲलन त्याला सोडतो का? नाही सोडत. आणि ॲलन त्याला म्हणतो की तिथं थांब आणि अजून थोड्या वेळ आपण गप्पा मारू. आता या दोघा मित्रांच्या गप्पा चालू आहेत. त्यांनी परत एक विषय काढलाय नवीनच. तो विचारतोय लॉराबद्दल. सो टेल समथिंग अबाउट लॉरा, आय वुड लाईक टू. अँड इव्हन द बॅरन वॉज इंटरेस्टेड इन, असं त्यांनी सरळ सरळ हुईला विचारले. द नेक्स्ट मॉर्निंग next morning as he was at breakfast, the servant brought him up a card on which was written that I suppose he was come for an apology. Said Hui to himself. आता एक सकाळी नाश्ता करत आहे हुई एकटाच घरामध्ये. त्यावेळेला एक नौकर येतो आणि त्यांनी एक कार्ड आणलेलं असतं आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं की मिस्टर गोस्टेनॉइडन वॉन्टेड टू मीट अँड ही इज फ्रॉम दॅट बॅरन हाऊसबर्ग. तर गस्टव नावाचा एक नौकर बॅरन हाऊसबर्ग आलेला आहे आणि त्याला हुईला भेटायचं असं त्या कार्डवर लिहिलेलं असतं. आता ह्याला वाटतं की तो कदाचित आला असेल, माझं चुकलं होतं आणि मला आता त्याला सॉरी म्हणायला जावं लागेल असं. सेड हुई टू हिमसेल्फ अँड ही टोल्ड द सर्वंट टू शो द व्हिजिटर अप. आणि मग तो सांगतो की घेऊन ये बाबा, जो कोणी मला भेटायला आले त्याच्याशी मी बोलतो. An old gentleman with gold spectacles and grey hair came into the room and said in slight French accent, have I the honor of addressing Mr. Erskine? Monsieur means Mr. Erskine. आणि मी तुम्हाला बोलू शकतो का? अशा छानशा शब्दामध्ये तो व्यक्ती आपल्या समोर आलेला आहे आणि त्यांनी त्या गस्टो नावाचं अतिशय छोटंसं कॅरेक्टर, मायनर कॅरेक्टर आपल्या स्टोरीमध्ये एंटर झालेलं आहे. हुई बोर्ड, आय हॅव कम फ्रॉम बॅरन हाऊसबर्ग. So he is there before we and see the Baron. I beg, sir, that you will offer him my sincerest apologies. Then stammered हुई. तो म्हणतो सॉरी मी खूप चुकलो आहे त्यांच्याशी वागण्यामध्ये. तुम्ही
प्लीज जाऊन सांगा, मी म्हणजे माझी मला क्षमा असावी. द बॅरन सेड द ओल्ड जेंटलमॅन विथ अ स्माईल. परंतु हा जो बॅरन आहे तो काय करतो, एक स्माईल देतोय त्याला आणि म्हणतोय की हिज कमिशन मी टू ब्रिंग यू दिस लेटर अँड एक्सटेंडेड सील्ड एनव्हलप. आणि हे पत्र तुम्हाला बॅरनने दिले, तुम्हाला द्यायला सांगितले, तो मी घेऊन आलोय असं सर्वंट म्हणतो आणि त्या कुणाला देतोय, आपल्या हुईला देतोय. ऑन द आउटसाइड वॉज रिटन अ वेडिंग प्रेझेंट टू हुई एरिस्किन अँड लॉरा मर्टन फ्रॉम अन ओल्ड बेकर. आणि त्या एनव्हलपवर असं लिहिलेलं असतं की एका म्हाताऱ्याकडनं हुई एरिस्किन आणि लॉरा मर्टनला 10,000 पाऊंड ची भेट असं, किंवा लग्नाची भेट, कितीची भेट असं लिहिलेलं नाहीये, पण लग्नाची भेट. अँड इनसाइड वॉज अ चेक फॉर 10,000 पाऊंड. आणि मध्ये मात्र 10,000 पाऊंडचा चेक तिथे असतो. वेन दे वेअर मॅरिड ॲलन ट्रेवर वॉज द बेस्ट मॅन अँड द बॅरन मेड अ स्पीच ॲट द वेडिंग ब्रेकफास्ट. आणि खरोखर त्या दोघांचं लग्न झाल्यानंतर हा जो ट्रेवर असतो तो त्याच्यासोबतचा बेस्ट मॅन असतो आपल्या हुईस रिस्किन बरोबरचा. आणि त्या लग्नाच्या पार्टीमध्ये जे ब्रेकफास्ट दिलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये बॅरन भाषण करतो. Millionaire models, remarked Ellen, are rare enough, but by love, model millionaires are rarer still. This is very important sentence at the end of the story. की एखादा मॉडेल जो असतो तो मिलियनेअर असणं, किंवा जे म्हणजे लाखो मॉडेल्स भेटतील, परंतु जर मॉडेलच लखपती असेल किंवा करोडपती असेल तर ते रेअर असतं. म्हणजे माझं भाग्य की इतका चांगला मॉडेल मला मिळाला. सो इन दिस वे द स्टोरी एंड्स इन द व्हेरी शॉकिंग टर्निंग पॉईंट.